ठाकरे ब्रँडला अजून सुरुवात झाली नाही. सुरुवात झाली की तुमचा कसा बँड वाजतो ते बघा, असा इशारा उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना दिला. आणि यावर आता मंत्री गिरीश महाजन यांनी पलटवार केलाय. निवडणुकीच्या निकालानंतर बँड किंवा ढोल वाजणार हे तुम्हीच बघा, असा पलटवार महाजनांनी केलेला आहे. आता बीएसटीसाठी मी काय काय केले हे कौतुक जर का तुम्ही केल्यानंतर टाळ्या वाजवताय, तर मग बेस्टच्या कामगारांनी त्यावेळेला माझ्या पॅनलला म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारांना मतं का नाही दिली हे जर आपापसात बोलून, म्हणजे इथे नाही, ज्याने नाही दिले त्यांना विचारा काय बाबा काय घडलं, दाखवलं काय गेलं. ठाकरे ब्रँड, अरे ठाकरे ब्रँड ते अजून सुरुवात नाही झाली, झाल्यानंतर बघा तुम्ही तुमचा कसा ब्रँड वाजतो तो. इलेक्शनमध्ये कळेल. आता काय 2च महिने राहिलेत ना सगळे निकाल यायला, 2-2.5 महिने राहिलेत. जानेवारीपर्यंत मला वाटतं सगळ्या निवडणुका होतील आणि निकाल येतील, त्यावेळेला कोणाचा बँड वाजतो आणि कोणाचा ढोल फुटतो ते कळेल.